गेल्या आठवड्यामध्ये शिंदे सेनेच्या गटप्रमुखांच्या मेळाव्याला आमदार अब्दुल सत्तार यांनी दांडी मारल्यानंतर आता चर्चांना उधाण आले। ते नाराज असल्याची चर्चा होती। त्यामध्ये आता अब्दुल सत्तार यांनी सिल्लोडमध्ये स्वतःच प्रचाराला सुरुवात केली आहे। आगामी निवडणुकांच्या दृष्टीने ते कामाला लागल्याचं चित्र सुद्धा दिसते। स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून युवकांचं मजबूत संघटन करा, मजबूत बूथ यंत्रणा उभी करा, महिलांचं संघटन करा, वाडी वस्त्यांवर जाऊन संपर्क वाढवा, मतदार याद्या तपासा, कुठल्याही बूथवर दगाफटका होणार नाही याची दक्षता घ्या। जिल्हा परिषद, पंचायत समिती तसंच नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी सज्ज व्हा असं आवाहन करत आमदार अब्दुल सत्तार यांनी त्यांच्या सिल्लोड सोयगाव मतदारसंघामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकले आणि त्यामुळे नाराज असलेले सत्तार पुन्हा एकदा कामाला लागले अशा पद्धतीची चर्चा रंगली आहे।